कृषी जागरण आयोजित भारतीय कृषी महाकुंभ मोठ्या थाटात हा पुरस्कार सोहळा पार पडणार आहे। या संदर्भात आता अग्रगण्य कृषी कंपनी धानुका ॲग्रीटेक लिमिटेड ने मिलेनियम फार्मर ऑफ इंडिया अवॉर्ड्स 2023 स्पॉन्सर्ड बाय महिंद्रा ट्रॅक्टर्सचे प्रायोजक म्हणून मदतीचा हात पुढे केला आहे। यामुळे या अवॉर्ड शोची प्रतिष्ठा तर वाढेलच, शिवाय भारतीय शेतीला एक वेगळी ओळख मिळेल। 6 डिसेंबर ते 8 डिसेंबर दरम्यान नवी दिल्लीतील पुसा मैदानावर होणाऱ्या मिलेनियम फार्मर ऑफ इंडिया अवॉर्ड 2023 या शेतकऱ्यांचा पुरस्कार सन्मान सोहळा मोठ्या थाटात पार पडणार आहे। भारतातील शेतकऱ्यांना प्रेरित, सशक्त व सन्मानित करण्यासाठी हा पुरस्कार होणार आहे। तर तुम्ही देखील या सोहळ्यात नक्कीच सहभागी व्हा।